उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाची संततधार सुरूच आहे। कणकवली तालुक्यामध्ये देखील 136 मिलीमीटर पाऊस झालेला आहे। काल रात्रीपासून हा पाऊस संततधार पडत आहे। आपण आता आहोत जानवली नदी येथे। या जानवली नदीचे पात्र देखील येथे तुडुंब भरलेलं आहे आणि वाहत आहे। आपण जी दृश्य पाहत आहोत की पूर्ण जे पात्र आहे ते पूर्ण भरलेलं आहे। आपण या गणपती साण्यावर आहोत। गणपती साण्याच्या ठिकाणी कणकवली शहरात असलेल्या हा गणपती साण्याच्या ठिकाणी पूर्ण नदीचे पात्र हे जास्त पाऊस आला तर पूर्ण भरलं जातं। हा गणपती साना देखील पाण्याखाली जात आहे। येथे काही ज्या महिला आहेत त्या कपडे धुण्यासाठी येतात। त्या कपडे धुण्यासाठी येणाऱ्या महिलांना देखील प्रशासनाने सतर्कतेच्या सूचना दिल्या आहेत। आताच येथे कणकवली तलाठी सुवर्णा कडुलकर यांनी देखील भेट दिली आणि त्यांनी ह्या महिलांना सांगितले की आपण पाऊस जोरात आहे, पाणी येण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपण कपडे नदीवर धुवू नये, आपण घरी जावं अशा देखील सूचना केलेल्या आहेत। प्रशासन अलर्ट आहे हे येथे दिसलेलं आहे आणि सर्वच ठिकाणी कणकवली तहसीलदार आर जे पवार यांच्या मार्गदर्शनाखाली म्हणजे ते गणपती साना असेल, जानवली असेल, गड नदी असेल, वरवडे येथे पाणी येतं। त्यामुळे ज्या ज्या सकल भागामध्ये पाणी येतं त्या ठिकाणी सर्वच प्रशासनाने जाऊन भेट द्यावी। तेथे जर समजा कुठलाही प्रकार आपल्याला अनुचित प्रकार दिसला तर त्याच्यावर लक्ष ठेवून लवकरच संबंधितांना बाजूला यायला सांगावे। पाणी वाढत असेल तर तेथील नागरिकांना स्थलांतरित करावे अशा सूचना देखील दिलेल्या आहेत। पण आता सध्याच्या परिस्थितीत कणकवलीमध्ये 136 मिलीमीटर हा पाऊस झालेला आहे। आपण गणपती साण्याच्या इथे आहोत आणि गणपती साण्याच्या इथे आतापर्यंत ही पाण्याची पातळी आपण पाहिली केवढी आहे ती। आणि जर समजा असाच जर संततधार पाऊस दिवसभर पडत राहिला तर हा गणपती साना देखील पाण्याखाली जाऊ शकतो। कारण गेल्या वर्षी देखील हा गणपती साना पूर्ण पाण्याखाली जाऊन रस्त्यापर्यंत पाणी आलेले होते। चौंडेश्वरी मंदिरच्या रस्त्यापर्यंत पाणी लागलेले होते। त्यामुळेच आपण या सर्व पावसाची नोंद आपण लक्षात ठेवणार आहोत। या पावसाच्या हालचालींकडे आपण लक्ष ठेवणार आहोत। जास्त जर पाऊस झाला तर प्रशासनाकडून देण्यात आलेल्या सूचनाचे पालन करा। पाण्यामध्ये जाऊ नका, नदी नाले असतील तर त्याच्यापासून लांब राहा, कपडे धुण्यासाठी जाऊ नका। कारण शिरवलमध्ये एक अशी घटना घडलेली आहे जी कपडे धुण्यासाठी महिला गेली, तिचे पाय घसरून पडला आणि तिचा परिणामी मृत्यू झालेला आहे। त्यामुळे अशा पद्धतीच्या दुर्दैवी घटना घडू शकतात। प्रशासनाच्या नियमांचे पालन करा एवढेच आपण सांगू इच्छितो। कॅमेरामन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण साद लाईव्ह, कणकवली। हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर। लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण साद लाईव्हचं मोबाईल ॲप।